Hello, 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 hello. Can you hear me? Dear students, yesterday we have seen translational partition function in terms of and various thermodynamic properties of translational motion in terms of partition function that we have been seen. And today we will start with the rotational partition function, and in that rotational partition function we will see what will let me yes, rotational partition function. Now last time security control equation that also we have been seen, आणि त्यावेळेस आपण पाहिलं होतं की security control equation म्हणजेच काय की एंट्रोपी ऑफ ट्रान्सलेशन, आणि एंट्रोपी ऑफ ट्रान्सलेशन साठी आपण व्हेरियस हे पाहिलेत. आता रोटेशनल पार्टिशन फंक्शन आता रोटेशनल एनर्जी फॉर एनी डायटॉमिक और पॉलीएटॉमिक मॉलिक्यूल रिजिड रोटेटर यासाठी ही जी काही रोटेशनल एनर्जी आहे ती J इंटू J प्लस 1 h²/8π² आणि हा J हा काय रोटेशनल क्वांटम नंबर आणि I मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट डायटॉमिक मॉलिक्यूल. आता द रोटेशनल पार्टिशन फंक्शन ऑफ अ मॉलिक्यूल इज आपण पाहिलं मागच्या वेळेस की the rotational partition function is equal to sum of gr e⁻⁰ where e is gr है, gr is statistical weight or degeneracy for the rotation and er the rotational energy, and this can be solved as twice j sum of twice j plus 1 e⁻⁰ आणि हा gr is equal to कशासाठी रोटेशन साठी 2j plus 1 आहे. आता हे इक्वेशन या इक्वेशन मध्ये जर का सबस्टिट्यूट केलेत किंवा हे जे काही ER आहे हे ER आपण या इक्वेशन मध्ये किंवा ही जी काही रोटेशनल एनर्जी आहे या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट केली तर आपलं इक्वेशन होईल QR इज इक्वल टू किंवा ट्रान्सलेशनल रोटेशनल पार्टिशन फंक्शन इज इक्वल टू सम ऑफ 2j plus 1 e⁻j into j plus 1 h²/8π² K into T, where K is a Boltzmann constant, I आणि J आपल्याला माहिती आहे काय ते J is a rotational quantum number आणि I is a what it is there moment of inertia. आता मॉलिक्यूल दोन प्रकारचे असतील, एक डायटॉमिक मॉलिक्यूल. आता डायटॉमिक मॉलिक्यूल मध्ये काय असेल N2O2 म्हणजे काही जे काही असतील त्यांचे ॲटम हे कसे असतील सारखे असतील म्हणजेच काय होमो डायटॉमिक मॉलिक्यूल. आणि डायटॉमिक मॉलिक्यूल मध्ये असंही असू शकतं की हेटेरो डायटॉमिक मॉलिक्यूल म्हणजे HCl NO CO हे काय झाले हेटेरो डायटॉमिक मॉलिक्यूल, आणि मग त्यांच्यासाठी आपल्याला एक क्रायटेरिया इथे ऍड करावा लागेल. अँड देअरफॉर फॉर डायटॉमिक मॉलिक्यूल हॅव्हिंग डिफरंट न्यूक्लिआय जे कॅन हॅव सक्सेसिव्ह व्हॅल्यू म्हणजेच काय जे ची व्हॅल्यू जे काही रोटेशनल क्वांटम नंबर आहे जे आर डिफरंट न्यूक्लिआय असतील तर HCl लाईक HCl NO आणि CO त्यांच्यासाठी Jच्या व्हॅल्यू किंवा त्या रोटेशनल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू कशा असतील सक्सेसिव्ह असतील आलं लक्षात. आणि जर का ते हेटेरो असतील लक्षात, जर का ते हेटेरो असतील त्यांच्यासाठी आयदर ऑड 1 3 5 और ऑल मे बी इवन J व्हॅल्यूज, आणि त्यामुळे
ही डिस्क्रिपन्सी टाळण्यासाठी हा जो काही डिफरन्सेस आहे, हा डिफरन्सेस टाळण्यासाठी एक फॅक्टर ऍड केला जातो, त्याला काय म्हटलं जातं, सिमेट्री फॅक्टर. आणि तो सिमेट्री फॅक्टर आपल्याला इथे काय करावं लागेल, ऍड करावा लागेल किंवा इथे आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल. आणि त्यामुळे आपल्या या इक्वेशनला जे काही रोटेशनल पार्टिशन फंक्शन आहे, that rotational partition function should be equal to 1 upon sigma sum of sum running from I j is equal to 0 to infinity 2j plus 1 e raised to minus j into j plus 1 h square upon 8 pi square I into kt. आता if you assume that energy levels are closely spaced, will be true if अल्फा इज अ व्हेरी व्हेरी लेस दॅन 1. आणि हा जो काही अल्फा, आता बघा आपण काय जे हा एच कॉन्स्टंट, युनिव्हर्सल कॉन्स्टंट, पाय कॉन्स्टंट, के कॉन्स्टंट आणि टी कॉन्स्टंट, हे तर काय झालं, युनिव्हर्सल कॉन्स्टंट. ते डू नॉट डिपेंड अपॉन द न्यूक्लिआय किंवा तो जो काही मॉलिक्यूल आहे त्याच्यावरती त्याचा काही एक संबंध नाही. दे आर द युनिव्हर्सल कॉन्स्टंट. फक्त जे आणि हा आय म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया हे मॉलिक्यूल नुसार काय होत राहील, व्हेरी होत राहील. आणि त्यामुळे जर का आपण हा अल्फा इज इक्वल टू हे सगळे कॉन्स्टंटची आपण कलेक्ट केले, इफ यू सबस्टिट्यूट फॉर देम और फॉर इट ॲज अ अल्फा, देन आपलं इक्वेशन काय होईल, क्यू आर किंवा रोटेशनल पार्टिशन फंक्शन इज इक्वल टू 1 अपॉन सिग्मा सम ऑफ j इज इक्वल टू 0 टू इन्फिनिटी ट्वाइस j प्लस 1 e raised to minus j into j plus 1 अल्फा in it. आणि मग द समेशन मे बी रिप्लेस्ड. जर का समेशन 0 टू इन्फिनिटी असेल, म्हणजेच काय इनफायनाइट असेल, तर आपल्याला ते आपण इंटिग्रेशनने रिप्लेस करतो, हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून दिस क्यू आर शुड बी इक्वल टू 1 अपॉन सिग्मा integration running from 0 to infinity twice j plus 1 e raised to minus j into j plus 1 h square upon 8 pi square I into kt dj. Now upon performing the above integration the result is, आणि हे इंटिग्रेशन जर का तुम्ही सोडवलं, कारण की काय आहे, समजा इथे 2x plus 1 e raised to minus x into dj, आणि हे इक्वेशन जर का सोडवलं, दॅट इक्वेशन इज इक्वल, त्याचा जो काही रिझल्ट असेल, क्यू आर इज इक्वल टू 8 पाय स्क्वेअर आय के टी अपॉन सिग्मा एच स्क्वेअर, म्हणजेच काय असतो तो 1 अपॉन अल्फा. what it is there, x plus 1 into e raised to minus x dx, यांचे इंटिग्रेशन e raised to minus अल्फा x dx, यांचे इंटिग्रेशन काय असेल, यांचे इंटिग्रेशन असेल 1 अपॉन अल्फा सिम्पली. आणि आपल्याला माहिती आहे, we have taken अल्फा इज इक्वल टू 1 अपॉन 8 पाय स्क्वेअर आय इंटू केटी. 1 अपॉन अल्फा म्हणजेच डिनॉमिनेटरचं हे जे काही आहे, जो तो न्यूमरेटर होईल आणि न्यूमरेटरचा डिनॉमिनेटर होईल, म्हणजेच 8 पाय स्क्वेअर आय के टी अपॉन एच स्क्वेअर, आणि आपला हा सिग्मा. लक्षात, जर का अल्फाची व्हॅल्यू त्या पूर्ण कॉन्स्टंट जो काही रेशो होता आपण जो घेतला, हा रेशो, याची व्हॅल्यू 0.001 म्हणजे 10⁻³ पेक्षा जास्त असेल, तर ही क्यू आर ची व्हॅल्यू विल बी 1 अपॉन क्यू अल्फा 1 प्लस अल्फा बाय 3 प्लस अल्फा स्क्वेअर अपॉन 15. येतं लक्षात. आणि म्हणून इक्वेशन 62, 62 and 62 can be applied for polyatomic linear molecule. And for this sigma is equal to, आणि त्यांच्यासाठी पॉलीएटॉमिक लिनियर मॉलिक्यूल साठी ही जो काही सिमेट्री फॅक्टर आहे, सिग्मा इज इक्वल टू 1. जर का मॉलिक्यूलला प्लेन ऑफ सिमेट्री असेल, लक्षात, फॉर एक्झाम्पल NNO, तर त्याचे सिग्मा इज इक्वल टू 1. हाऊएव्हर सिग्मा इज इक्वल टू 2 when the plane of symmetry is present for OSO. लक्षात. आणि अशा प्रकारे जर नो प्लेन ऑफ सिमेट्री नसेल, तर सिग्मा इज इक्वल टू 1, आणि प्लेन ऑफ सिमेट्री असेल तर हा सिमेट्री फॅक्टर शुड हॅव द व्हॅल्यू 2. फॉर रिजिड नॉन लिनियर मॉलिक्यूल, म्हणजेच काय, या लिनियर मॉलिक्यूल साठी पाहिलं आपण, रिजिड नॉन लिनियर मॉलिक्यूल साठी क्यू आर इज इक्वल टू पाय रेस टू 1/2 सिग्मा एच स्क्वेअर 8 पाय स्क्वेअर आय के टी रेस टू 3/2 I1 I2 I3, म्हणजेच काय, नंबर ऑफ मॉलिक्यूल जे काही असतील आणि त्यांचं मोमेंट ऑफ इनर्शिया जे काही असेल, polyatomic non-rigid molecules raised to 1/2, where I1 I2 I3 are the moment of inertia of molecule
अराउंड द रिस्पेक्टिव्ह ऍक्सेस एक्स वाय आणि झेड. म्हणजेच का तुझे मॉलिक्यूल या ऍक्सेसला येत असेल तर रोटेशन करत असेल तो मोमेंट ऑफ इनर्शिया अलॉंग एक्स, मोमेंट ऑफ इनर्शिया अलॉंग वाय, मोमेंट ऑफ इनर्शिया अलॉंग झेड. आणि अशा पद्धतीने ते आपल्याला ऍक्सेस आणि सिग्मा रिप्रेझेंट द आयडेंटिकल अपीयरन्स द मॉलिक्यूल कॅन अडॉप्ट ऑन रोटेशन अबाउट द कोऑर्डिनेट ऍक्सेस. फॉर एक्झाम्पल सिग्मा इज इक्वल टू 2 फॉर S2S, सिग्मा इज इक्वल टू 0 S2S आणि S2O साठी सिग्मा इज इक्वल टू 2, सिग्मा इज इक्वल टू 12 CH4 मॉलिक्यूल साठी, सिग्मा इज इक्वल टू 3 NH3 मॉलिक्यूल साठी, ASH3 साठी सिग्मा इज इक्वल टू 24 आणि अशा पद्धतीने या सिग्माची व्हॅल्यू बदलत राहील. आता रोटेशनल पार्टिशन फंक्शन आपण पाहिलं आणि ते रोटेशनल पार्टिशन फंक्शनचा उपयोग करून आपल्याला थर्मोडायनामिक प्रॉपर्टीज फॉर रोटेशन हे आपल्याला काय करता येतील, डिराईव्ह करता येतील. आपल्याला माहिती आहे द रोटेशनल एनर्जी, ती जी काही एनर्जीचे आपण इक्वेशन पाहिलं ER इज इक्वल टू E मायनस E0 इज इक्वल टू RT स्क्वेअर DLN क्यू बाय ∆T ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम ही पाहिलं. आपल्याला काय करायचं आहे रोटेशनसाठी आणि त्यामुळे रोटेशनसाठी आता रोटेशनल पार्टिशन फंक्शन पाहिलं आपण 8π2I/kT अपॉन सिग्मा H स्क्वेअर लक्षात. आणि जर का तुम्ही मग हा LN सिग्मा आता LN QR सॉरी LN QR इज इक्वल टू काय होईल आता बघा 8πk आणि हा H हा कॉन्स्टंट आणि हा सिग्मा सुद्धा त्या पर्टिक्युलर मॉलिक्यूल साठी कसा असतो कॉन्स्टंट असतो आणि म्हणून हा पूर्ण कॉन्स्टंट. आणि व्हेरिएबल काय फक्त इथे विथ रिस्पेक्ट टू टी काय विथ रिस्पेक्ट टू टी द व्हेरिएबल इज ओनली हा टी लक्षात. आणि म्हणून मग काय होईल E मायनस E0 इज इक्वल टू RT स्क्वेअर इन इट what it is there RT स्क्वेअर DLN T म्हणजेच 1 अपॉन T DLN QR बाय काय होईल 1 अपॉन T. आणि म्हणून आपली रोटेशनल एनर्जी इन एक्सेस ऑफ 0 पॉइंट एनर्जी इज इक्वल टू RT स्क्वेअर 1 अपॉन T. आता एक T कॅन्सल झाला तर ER इज इक्वल टू RT याचं लक्षात. आणि जर का रोटेशनसाठी ती जी काही ग्राउंड स्टेट एनर्जी असेल ती कशी असेल 0. आता रोटेशनल एंट्रोपी, आता एंट्रोपीचे जनरल एक्सप्रेशन आपण पाहिलेलं आहे. हे एक्सप्रेशन याच्यामध्ये आपल्याला फक्त काय टाकायची आहे क्यूआरची व्हॅल्यू टाकायची आहे इथं लक्षात. मग SR इज इक्वल टू RT DLN 8π2I/kT अपॉन सिग्मा H स्क्वेअर प्लस RLN 8π2I/kT अपॉन सिग्मा H स्क्वेअर या व्हॅल्यू टाकल्या. आपल्याला माहिती आहे LN QR आताच आपण केलं LN QR इज इक्वल टू दिस LN दिस कॉन्स्टंट प्लस LN T इथे लक्षात. आणि डेरिव्हेटिव्ह इज नथिंग बट 1 अपॉन T आणि म्हणून आपलं हे एक्सप्रेशन काय होईल RT ही टर्म तर 1 अपॉन T आहे आपण पाहिलं आहे RLN Q बरोबर आहे. एक T गेट कॅन्सल आणि मग काय शिल्लक राहिली ते R1 प्लस LN Q. आता हे इक्वेशन जर का आपण या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट केलं तर काय होईल इथे SR इज इक्वल टू R1 प्लस LN 8π2I/kT अपॉन सिग्मा H स्क्वेअर याची QR ची व्हॅल्यू टाकली तर मग हा R1 प्लस 8π2 हे प्युअर कॉन्स्टंट युनिव्हर्सल कॉन्स्टंट हा I व्हेरी होऊ शकतो मॉलिक्यूल टू मॉलिक्यूल. टेम्परेचर T आपण व्हेरी करू शकतो. हा LN सिग्मा सुद्धा प्लेन ऑफ सिमेट्री अँड इफ देर इज नो प्लेन ऑफ सिमेट्री अशा पद्धतीने सुद्धा त्याचं बायफर्केशन होऊ शकतं. आणि म्हणून I8 ची पायची 3.14 किंमत टाकली आपण, के ची बोल्ट्झमॅन कॉन्स्टंटची किंमत टाकली, H प्लँक कॉन्स्टंटची किंमत टाकली, देन दिस फॅक्टर कम्स आउट टू बी 105.53. हा LN I LN T आणि हा मायनस LN सिग्मा बरोबर आहे. जर या R ने या व्हॅल्यूला मल्टिप्लाय केली इन टर्म्स ऑफ जूल देन R इज इक्वल टू LN I LN T मायनस LN सिग्मा प्लस 105 इंटू R. आणि परत आपल्याला एक अजून वेगळ्या पद्धतीने हे सॉल्व्ह करता येईल एंट्रोपीचे इक्वेशन. काय
आपल्याला माहिती आहे dln QR बाय dt इज इक्वल टू काय होईल इथे डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग क्यू 1/q इंटू dq बाय dt आपल्याला माहिती आहे. आणि जर ते आपण पुढे सॉल्व्ह केलं QR ची व्हॅल्यू ही आहे, आपण पुढे सॉल्व्ह करत गेलो तर ST चं म्हणजेच काय ट्रान्सलेशनल रोटेशनल एंट्रॉपीचं नवीन एक इक्वेशन आपण डिराईव्ह करू शकतो ॲज ए SR इज इक्वल टू RT 1/T Q डॅश R अपॉन QR प्लस R ln QR. आणि अशा पद्धतीने आपल्याला एक नवं इक्वेशन मिळू शकतं R ln QR प्लस QR डॅश अपॉन QR. अशा पद्धतीने आपल्याला रोटेशनल एंट्रॉपीचे इक्वेशन नवीन पद्धतीने मिळू शकतं. आता तिसरी मोशन आणि त्या मोशन साठी असलेलं पार्टिशन फंक्शन व्हायब्रेशनल पार्टिशन फंक्शन. जर का मॉलिक्यूल लिनियर असेल, आपल्याला माहिती आहे 4 प्रकारच्या मोशन्स असतील प्रत्येक मॉलिक्यूलला. इट डिपेंड्स अपॉन और इट विल व्हेरी अकॉर्डिंग टू द टेम्परेचर, कारण की एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर किंवा मोशन किंवा स्पीड हे डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एनर्जी हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे टेम्परेचर जसं वाढेल तशी एनर्जी वाढते. एनर्जी वाढते म्हणजे त्याचे काय होतील, त्याच्या मोशन्स वाढतात, इथे लक्षात. आणि म्हणून व्हायब्रेशनल एनर्जी ऑफ लिनियर हार्मोनिक ऑसिलेटर म्हणजेच काय लिनियर म्हणजेच काय एका जागेपासून परत परत फिजिक्सच्या विद्यार्थ्यांना माहिती असेल लिनियर हार्मोनिक मोशन काय असते ती. आपण पूर्णतः लिनियर म्हणजेच काय की एका जागेवरून परत परत जाणाऱ्या जे काही हे असतील, तुम्ही पाहिलं असेल पेंडुलमचा एक्सपेरिमेंट फिजिक्स मध्ये, तिथे तुम्ही केलेला आहे, तिथे लक्षात. आणि फॉर दिस पर्पज अशी लिनियर हार्मोनिक ऑसिलेटरची जी काही एनर्जी असते ती एनर्जी for a molecule is given by E dash V is equal to V plus 1/1/2 H nu naught. आता V काय हा व्हायब्रेशनल क्वांटम नंबर, न्यू नॉट इज थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, व्हॉट इज काय किंवा सिंगल फंडामेंटल व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी. या इक्वेशनला सॉल्व्ह केलं तर 1/2 H न्यू नॉट VH न्यू नॉट. आता when D is equal to 0, the energy of the oscillator is called as a 0 point energy. बघा काय होतं, ट्रान्सलेशनल मोशन सीज होऊ शकते जर का तुम्ही टेम्परेचर इफ यू ब्रिंग अप टू द 0, रोटेशनल मे बी ब्रिंग अप टू 0, इट मे बिकम द 0. परंतु व्हायब्रेशनल मोशन इवन इन द ग्राउंड स्टेट, इवन इन द 0 point energy, the molecules or the particle is vibrating along its mean position, and for this purpose vibrational motion even at a ग्राउंड स्टेट किंवा 0 एनर्जीला सुद्धा काही प्रमाणात व्हायब्रेशन्स त्या असतात, म्हणजेच व्हायब्रेशनल एनर्जी ही असते. आणि त्यामुळे ही जी काही 0 पॉइंट व्हायब्रेशनल एनर्जी आहे इज गिवन बाय 1/2 H न्यू नॉट. आता आपलं हे इक्वेशन आहे काय इक्वेशन आहे, E डॅश V इज इक्वल टू E नॉट V प्लस VH न्यू नॉट. हे आपल्याला आपण इथे घेतलंय. आता इथे E नॉट V का घेतलं, कारण की E नॉट V इज नथिंग बट 1/2 H न्यू नॉट. आणि त्यामुळे आपण ग्राउंड स्टेट व्हायब्रेशनल एनर्जी हे घेऊ शकतो. आणि therefore what is there, E0V प्लस E जी काही असेल दिस इज नथिंग बट EV VH न्यू नॉट. आणि म्हणून EV इज इक्वल टू E डॅश V मायनस E नॉट V इज इक्वल टू 1/2 H न्यू नॉट प्लस VH न्यू नॉट मायनस 1/2 H न्यू नॉट. आणि त्यामुळे ही जी काही व्हायब्रेशनल एनर्जी आहे दिस कम्स आउट टू बी VH न्यू नॉट. आता हे जे काही इक्वेशन आहे represents the energy of oscillator relative to the ground state. The vibrational partition function, मग ही एनर्जी जर तुम्ही त्या पार्टिशन फंक्शन मध्ये व्हायब्रेशनल पार्टिशन फंक्शन मध्ये ठेवली तर QR इज इक्वल टू सम ऑफ GR GV QV इज इक्वल टू सम ऑफ GV e raised to minus EV upon KT, where this GV is 1 for vibration statistical weight. आणि म्हणून this equation may be written as e raised to minus VH nu naught upon KT.
आता बघा, IH Planck's constant, nu naught is a ground state energy fundamental frequency, K बोल्ट्झमॅन कॉन्स्टंट, टेम्परेचर T कॉन्स्टंट ठेवलं आणि त्याच्यासाठी जर U घेतला आपण, तर आपण कॉन्स्टंट QV म्हणजे व्हायब्रेशनल पार्टिशन फंक्शन इज इक्वल टू सम ऑफ e⁻v इंटू U आणि इंटिग्रेशन ऑफ e⁻ax is always given by e1 plus e⁻x plus e⁻2x plus e⁻3x अशा पद्धतीने is equal to 1 minus e⁻u minus 1 आणि त्यामुळे आपली जी काही व्हायब्रेशनल पार्टिशन फंक्शन is given by 1 upon 1 minus e⁻u or 1 upon 1 minus h nu naught upon kt. आणि आपल्याला माहिती आहे if w is a vibrational frequency in wave number, what it is that omega जर का omega is a vibrational frequency in wave number in centimeter inverse, then nu naught is equal to c into omega, where c is the velocity of light. आणि म्हणून आपले इक्वेशन QV is equal to 1 upon 1 minus h c omega upon kt. Now hc omega upon kt हा जो काही h Planck constant, this is a vibrational frequency, k is a Boltzmann constant, t is a temperature. आणि हे जर तुम्ही टाकलं तर अवर इक्वेशन किंवा हे जे काही कॉन्स्टंट आहेत हे सगळे कॅल्क्युलेट जर का केले, देन इट कम्स आउट टू बी 1.439 ओमेगा अपॉन kt. आणि म्हणून आपलं हे जे काही इक्वेशन आहे व्हायब्रेशनल क्वांटम नंबर पार्टिशन फंक्शन इज इक्वल टू 1 अपॉन 1 मायनस e⁻1.439 ओमेगा अपॉन टी. आणि अशा पद्धतीने आपल्याला व्हायब्रेशनल पार्टिशन फंक्शनचं इक्वेशन डिराइव्ह करता येईल. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या थर्मोडायनामिक जे काही फंक्शन्स असतील कशाचे व्हायब्रेशनचे या व्हायब्रेशनल पार्टिशन फंक्शन ठेवून आपल्याला कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल, दॅट विल बी हिअर. एनर्जी ऑफ व्हायब्रेशन आपल्याला माहिती आहे E मायनस E नॉट म्हणजे एनर्जी ऑफ व्हायब्रेशन इन एक्सेस ऑफ ग्राउंड स्टेट एनर्जी इज इक्वल टू RT स्क्वेअर DLN QV अपॉन dt ॲट कॉन्स्टंट V. आता व्हायब्रेशनल पार्टिशन फंक्शन आपण पाहिलं आणि जर त्याच्यासाठी U टाकला तुम्ही तर काय होतं QV इज इक्वल टू 1 अपॉन e⁻u हे आपण पाहिलेलं आहे, याचं लक्षात. आता याचा जर का तुम्ही काय घेतला डेरिव्हेटिव्ह घेतला तर काय होईल 1 अपॉन QV आणि dQV बाय dt ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम V. आणि त्याप्रमाणे DLN QV इज इक्वल टू काय होईल इथे 1 मायनस e⁻u, कारण की हे डिनॉमिनेटरला आहे की नाही, म्हणजेच काय तो जाईल न्यूमरेटरला d ऑफ 1 मायनस e⁻u⁻1 अपॉन dt. आता ही आहे जसं तसं. आता विथ रिस्पेक्ट टू टी आहे की नाही हे, आणि त्यामुळे दिस कॅन बी सॉल्व्ड और दिस ब्रॅकेट डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस ब्रॅकेट कॅन बी सॉल्व्ड -1 मायनस e⁻u⁻2 d ऑफ e⁻u upon dt. And this equation can be further solved as by this way, कारण की हा -1 e⁻1 -2 आहे की नाही, इथे 1 हा ब्रॅकेट इथे दोनदा परंतु मायनस आहे, म्हणजेच काय होईल शिल्लक फक्त -1 बरोबर. आणि हा e⁻u d ऑफ -u अपॉन dt upon v. आणि अशा पद्धतीने if you solve this equation further then it comes out to be 1 upon t u upon e⁻u-1. आता ही व्हॅल्यू जर तुम्ही त्या एनर्जीच्या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट केली तर ही v e0v RT स्क्वेअर 1 अपॉन t u upon e⁻u-1 किंवा
RT U upon e raised to U minus 1 आणि त्यामुळे EV इज इक्वल टू E0 म्हणजे ग्राउंड स्टेट एनर्जी प्लस RT आणि हे इक्वेशन. आता ही ग्राउंड स्टेट एनर्जी इज ऑलवेज गिवन बाय 1/2 फॉर व्हायब्रेशन 1/2 NH न्यू नॉट प्लस RT H न्यू नॉट अपॉन KT. आपण जर त्या U ची व्हॅल्यू टाकली 1 अपॉन e raised to H न्यू नॉट अपॉन KT मायनस 1 आणि हे सगळं जे का कॉन्स्टंट जर तुम्ही कॅल्क्युलेट किंवा मग फर्दर सिम्प्लिफाय केले तर इट कम्स आउट टू बी EV is equal to E0V is equal to NH न्यू नॉट अपॉन e raised to NH न्यू नॉट अपॉन RT मायनस 1. आता व्हायब्रेशनल एंट्रोपी. आता एंट्रोपीचे इक्वेशन आपल्याला माहिती आहे, जनरल एक्सप्रेशन. त्याच्यामध्ये जर तुम्ही हा QR टाकला येतं का लक्षात, देन SV इज इक्वल टू आपण असं सबस्टिट्यूट करू शकतो. म्हणजेच काय, ट्रान्सलेशनल एंट्रोपी R U अपॉन e raised to U minus 1 minus ln 1 minus e raised to minus U is equal to R H न्यू नॉट आणि दॅट कॅन बी सिम्प्लिफाईड. आता U इज इक्वल टू हे घेतलं आणि आपण आणि त्यामुळे NH हा NN विल गेट कॅन्सल. दिस NH इज इक्वल टू आता N अपॉन N R किंवा R अपॉन N इज K, देअरफॉर N अपॉन R इज इक्वल टू 1 अपॉन K. बरोबर. आणि त्यामुळे हे काय H न्यू नॉट अपॉन KT किंवा NH C ओमेगा अपॉन RT. and if you solve this substitute the values of constant आणि ते जर कॅल्क्युलेट केले it comes out to be 1.439 सेंटीमीटर केल्विन इंटू ओमेगा अपॉन T. आता हे जे काही ओमेगा व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी विल बी इन सेंटीमीटर इनवर्स. आणि अशा पद्धतीने आपल्याला व्हायब्रेशनल एंट्रोपी हे आपण पाहिलं. मग आपण पाहिलं पार्टिशन फंक्शन आणि त्या पार्टिशन फंक्शनचे ऍप्लिकेशन जे आहे आपण व्हेरियस मोशन साठी अप्लाय केलं याच्या लक्षात. मग आणि ते पार्टिशन फंक्शन आपण वेगवेगळ्या मोशन साठी म्हणजे ट्रान्सलेशनल मोशन, व्हायब्रेशनल मोशन, रोटेशनल मोशन आणि त्या पार्टिशन फंक्शनचे इक्वेशन आपण डिराईव्ह करून आपण त्याच्या काही त्याच्यावरनं त्यांच्या त्या थर्मोडायनामिक प्रॉपर्टीज म्हणजे ट्रान्सलेशन साठी थर्मोडायनामिक प्रॉपर्टी, रोटेशन साठी थर्मोडायनामिक प्रॉपर्टीज, सगळ्या थर्मोडायनामिक प्रॉपर्टीज आपण इन टर्म्स ऑफ पार्टिशन फंक्शन पाहिलं. अँड बाय दिस वे अकॉर्डिंग टू दिस द व्हेरियस thermodynamic functions for different type of motion can be modified. That also we have been seen, and this is the criteria for statistical thermodynamics. Last time किंवा मध्यंतरी आपण एक पॉइंट किंवा आपण एक टॉपिक स्किप केला होता आणि that topic is nothing but what it is their colligative properties. आता आपण SYBSE मध्ये कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज शिकलो आहोत. काय प्रॉपर्टीज की ज्या नंबर ऑफ सॉलिड पार्टिकल वर फक्त अवलंबून असतील. मग त्याचा तो कसा आहे दिसायला, त्याचा रंग कसा आहे, रूप कसं आहे, त्याचं नाक कसं, डोळे कसे आहे, म्हणजेच काय तो त्याचं नेचर कसं आहे याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. त्याची आयडेंटिटी कशी आहे ती सुद्धा काही घेणं देणं नाही. आणि म्हणून द पार्टिकल द प्रॉपर्टीज विच डिपेंड्स अपॉन नंबर ओनली. मग ते वेगवेगळ्या सोल्यूटचे वेगवेगळे नंबर असले तरी चालतील. लक्षात, वेगवेगळ्या सोल्यूटचे वेगवेगळे नंबर असले तरी चालतील. इट डिपेंड्स अपॉन दॅट नेचर आणि आयडेंटिटी. आणि अशा प्रकारच्या प्रॉपर्टीला काय म्हटलं जातं, कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. द सोल्यूट इज नॉट व्होलेटाईल. मग कंडिशन आहे पण फक्त तो सोल्यूटचं काय व्हायला नको, वेपरायझेशन व्हायला नको किंवा तो व्होलेटाईल नको. सो दॅट म्हणजे का नको, कारण की त्याने त्या वेपर्स मध्ये त्याला वेपर्सला तो कॉन्ट्रीब्यूट करायला नको. दिस शुड बी नॉन व्होलेटाईल. आणि तो सॉलिड सॉल्व्हंट मध्ये सुद्धा काय व्हायला नको, डिझॉल्व्ह व्हायला नको. आता कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज 4 प्रकारच्या आहेत. वेपर प्रेशर लोअरिंग, इलेव्हेशन इन अ बॉइलिंग पॉइंट, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट आणि ऑस्मोसिस आणि ऑस्मोटिक प्रेशर.
परंतु आपण इथे आपल्या या स्टडीसाठी सिन्स वी आर डिलिंग विथ द MSc or we are studying in MSc आणि म्हणून आपण काय करणार आहोत इथे आपण फक्त 3 क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी शिकणार आहोत. इलेक्शन इन बॉइलिंग पॉइंट, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट, ऑस्मोसिस आणि त्याच्यावरनं सोल्युबिलिटी या ही प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत. आणि म्हणून या इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट साठी जे काही कॉमन फीचर्स आहेत, बॉइलिंग पॉइंट म्हणजेच काय की सॉल्व्हंट किंवा सोल्युशन हे केव्हा बॉईल होतं जेव्हा त्याचा जो काही वेपर प्रेशर असतो सोल्युशनचा तो ॲटमॉस्फेरिक प्रेशर एवढा होईल त्यावेळेस ते सोल्युशन काय व्हायला लागतं, बॉईल व्हायला लागतं किंवा तो सॉल्व्हंट काय व्हायला लागतो, बॉईल व्हायला लागतो. आता फ्रीजिंग पॉइंट त्याच्या उलट फ्रीजिंग पॉइंट जर का तुम्ही टेम्परेचर कमी गेलात एक स्टेज अशी येते की जिथे त्या लिक्विड मधून सॉल्यूट काय किंवा तो सॉलिड अपियर व्हायला लागतो आणि ती जी काही स्टेज असते दॅट स्टेज इज किंवा दॅट टेम्परेचर इज नथिंग बट द फ्रीजिंग पॉइंट हे आपल्याला माहिती आहे. उदाहरणार्थ पाण्याच्या बॉइलिंग पॉइंट 100 असेल तर त्याच्या फ्रीजिंग पॉइंट किती आहे 0 डिग्री आणि अशा पद्धतीने बॉइलिंग पॉइंट आणि फ्रीजिंग पॉइंट these both are opposite टू इच अदर आणि म्हणून त्याच्यासाठी काहीतरी कॉमन गोष्टी असतील. मग आता कॉमन फीचर्स काय काय आहेत, द कॉमन फीचर्स ऑफ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. इथे काय होतं की केमिकल पोटेन्शियल जे काही आहे त्याची काय होते ते डिक्रीज होतं, त्याचं रिडक्शन होतं आणि हा कॉमन फीचर एक याच्यामध्ये आहे. द रिडक्शन इन द केमिकल पोटेन्शियल म्यू स्टार स्टँड फॉर प्युअर सॉल्व्हंट साठी, म्यू स्टार AL फॉर प्युअर सॉल्व्हंट टू सोल्यूट ऍड केल्यामुळे कशामुळे मध्ये या सॉल्व्हंट मध्ये ते केमिकल पोटेन्शियल काय होतं कमी होतं किती बाय प्लस RT ln XNA. इथे लक्षात. आता XA काय आहे मोल फ्रॅक्शन इज ऑलवेज लेस दॅन 1. याचा लॉग जर घेतला तर इट विल बी निगेटिव्ह आणि त्यामुळे याच्यातून काय होईल रिडक्शन होईल किंवा याच्यातून काय होईल कमी होईल नुसता AL मायनस समथिंग आणि म्हणून केमिकल पोटेन्शियल हे होतं काय झालं कमी होईल. When solid is present, the chemical potential of vapor and solid are unchanged because of non-volatile insoluble solid. When mu versus T is plotted, म्हणजे chemical potential against temperature T जर प्लॉट केलं तर solid liquid इथे का लक्षात solid liquid equilibrium occurs but it is there ही सॉलिड लिक्विड इक्विलिब्रियम साठी हा ग्राफ आणि हा ऑकर्स ॲट अ हायर टेम्परेचर बट इट इज देअर आणि सॉलिड लिक्विड इक्विलिब्रियम बट इट इज देअर लेट मी चेक लिक्विड वेपर सॉरी कारण की बॉइलिंग आणि तिथे वेपर्स फॉर्मेशन होतील आणि त्यामुळे लिक्विड वेपर इक्विलिब्रियम ऑकर्स ॲट अ हायर टेम्परेचर आणि लिक्विड सॉलिड म्हणजेच काय होतं सेपरेशन ऑफ सॉलिड होईल की नाही इथे आणि लिक्विड सॉलिड इक्विलिब्रियम ऑकर्स ॲट लोअर टेम्परेचर आणि म्हणजे म्हणून काय होतं बॉइलिंग पॉइंट इलेव्हेट होतो आणि फ्रीजिंग पॉइंट काय होतो कमी होतो किंवा इट इज लोअर. द लोअरिंग ऑफ केमिकल पोटेन्शियल इज ड्यू टू द एंट्रॉपी इफेक्ट. काय होतं माहितीये का की प्युअर सॉल्व्हंट असलं त्याला त्या पार्टिकलला काहीतरी मोशन आहे त्यांचे वेगवेगळ्या इंटरॅक्शन्स आहेत आणि त्या इंटरॅक्शन्स कशा आहेत प्युअर सॉल्व्हंट जर असलं तर ते फिक्स आहे. सोल्यूट ऍड केल्यामुळे त्या इंटरॅक्शन काय होतील एक ते इनएबिट होतील इन्क्रीज होतील किंवा डिक्रीज होतील आणि त्यामुळे इन अब्सेन्स ऑफ सोल्यूट द सॉल्व्हंट हॅज अन एंट्रॉपी क्रिएटिंग डिसऑर्डर. टेम्परेचर जर वाढलं तर लिक्विड इव्हापोरेट होतं रॅन्डमनेस वाढेल एंट्रॉपी वाढेल. When solid is present, there is an additional contribution to entropy of liquid even in an ideal solution and tendency for solvent to escape into vapor stage. काय होतं हे काय होईल कमी होईल. And when there is an additional randomness in the liquid, the universe reaches to maximum entropy आणि त्यामुळे when less liquid evaporate than when solute is absent, which lowers Vp and Dp increases.
आणि त्यामुळे काय होतं की रॅन्डमनेस वाढेल त्यामुळे काय होईल ते जे काही सोल्यूट त्याच्यामध्ये घातल्यामुळे लिक्विडचे वेपरायझेशन टेंडन्सी काय होईल कमी होईल आणि लिक्विडची वेपरायझेशन टेंडन्सी कमी झाली तर काय होईल बॉइलिंग पॉईंट कमी होईल. आता ती टेंडन्सी कमी झाली म्हणजेच काय होईल फ्रीजिंग पॉईंट टेंडन्सी सुद्धा कमी होईल येतं लक्षात आणि त्यामुळे फ्रीजिंग पॉईंट काय होतो लोअर होतो. आता elevation in boiling point. Here the equilibrium between liquid आणि vapor ही इक्विलिब्रियम तिथे appear होते काय कशामध्ये elevation in a boiling point. Elevation in a boiling point मध्ये there is equilibrium between liquid and vapor, solvent आणि solute. The chemical potential at given temperature at equilibrium is given by आता chemical potential आपण ते पाहिलं इक्वेशन that is it gets to be reduced. आता हे इक्वेशन रिअरेंज करता येईल आपल्याला कसं रिअरेंज करता येईल हा एक्स ए आपल्याला माहिती आहे सम ऑफ मोल फ्रॅक्शन इज ऑलवेज इक्वल टू 1 बरोबर आहे आणि त्यामुळे एक्स ए इज इक्वल टू हा एक्स बी जर इकडे घेतला तर काय होईल 1 मायनस एक्स बी आणि त्यामुळे ln 1 मायनस एक्स बी बरोबर आणि त्यामुळे म्यू ए जी मायनस म्यू स्टार ए एल अपॉन आर टी आपण जर इकडे छेदाला दिला तर बरोबर आहे आणि बट हे काय आहे केमिकल पोटेन्शियल ऑफ वेपर मायनस केमिकल पोटेन्शियल ऑफ लिक्विड हे काय असतं चेंज इन गिव्स फ्री एनर्जी वेपरायझेशन मोलर गिव्स फ्री एनर्जी ऑफ वेपरायझेशन ॲट टेम्परेचर टी आणि म्हणून ln xb इज इक्वल टू हे जे काही आहे दिस विल बी डेल्टा चेंज इन गिव्स फ्री एनर्जी मोलर गिव्स फ्री एनर्जी ऑफ वेपरायझेशन अपॉन आर टी. आता जर का नुसतं प्युअर सॉल्व्हंट आहे म्हणजेच काय सोल्यूट अब्सेंट आहे म्हणजे सोल्यूट अब्सेंट म्हणजे मोल फ्रॅक्शनचा काही संबंध नाही तिथे देअरफॉर एक्स बी इज इक्वल टू 1 आणि त्यावेळेस जो काही बॉइलिंग पॉईंट असेल त्या सॉल्व्हंटच्या जे प्युअर आहे त्याचं काय असेल बॉइलिंग पॉईंट फॉर प्युअर सॉल्व्हंट अँड इट विल बी टी स्टार आणि त्यामुळे ln 1 इज इक्वल टू डेल्टा जी वेपरायझेशन टी स्टार अपॉन आर टी. या दोन्ही इक्वेशनचं जे काय आपण सबस्ट्रॅक्शन केलं ln 1 मायनस एक्स बी मायनस ln 1 then delta G vaporization MT RT upon delta G molar Gibbs energy of vaporization for pure solvent upon RT. आपल्याला माहिती आहे गिब्स आणि हेल्महोल्ट्ज इक्वेशन प्रमाणे डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस आणि त्यामुळे आपलं हे जे काही इक्वेशन आहे डेल्टा जी आपण काय डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस ने रिप्लेस केलं देन वी विल गेट दिस इक्वेशन. आपल्याला माहिती आहे की सम ऑफ मोल फ्रॅक्शन इज ऑलवेज इक्वल टू 1 बरोबर आहे त्यामुळे एक्स ए हा फ्रॅक्शन एक्स बी सुद्धा फ्रॅक्शन म्हणजेच काय लेस दॅन 1 बरोबर आहे आणि त्यामुळे एक्स बी इज व्हेरी लेस दॅन 1 अँड देअरफॉर ln 1 मायनस एक्स बी शुड बी इक्वल टू मायनस एक्स बी आणि म्हणून मायनस एक्स बी बरोबर. आता काय होतं माहिती आहे का की जर का रिलेव्हेशन अँड बॉइलिंग पॉईंट कॅन बी व्हेरी स्मॉल. आता तुम्ही जर का SY बेस मध्ये एक्सपेरिमेंट केला असेल त्यावेळेस तुम्हाला तो जो काही डेल्टा टीबी जो मिळत होता डेल्टा टी सफिक्स बी हा साधारणतः किती मिळत होता 0.9 0.8 एवढा मिळत होता का नाही म्हणजेच काय इट इज अ फ्रॅक्शन लेस दॅन 1 आणि त्यामुळे ही जी काही एंट्रॉपी फॉर सोल्युशन एंट्रॉपी ऑफ वेपरायझेशन फॉर सोल्युशन आणि एंट्रॉपी ऑफ वेपरायझेशन फॉर प्युअर सॉल्व्हंट यांच्यामध्ये फारसा डिफरन्स नसतो आणि त्यामुळे आपल्याला त्या काय दोन्ही टर्म्स काय होतील ही मायनस ही काय करता येते कॅन्सल करता येऊ शकते आणि त्यामुळे तिथे काय शिल्लक राहील फक्त हे मोल फ्रॅक्शन मायनस एक्स बी शुड बी इक्वल टू हे एन्थाल्पी टर्म बरोबर आहे आणि म्हणून एक्स बी इज इक्वल टू डेल्टा एच वेपरायझेशन एम अपॉन आर टी टी इंटू अपॉन आर टी 1 अपॉन टी स्टार मायनस 1 अपॉन टी डेल्टा एच कॉमन आहे की नाही सगळ्या ठिकाणी आणि त्यामुळे our expression can be reduced to xb is equal to delta h vaporization m upon r 1 upon t star minus 1 upon t
आणि म्हणून तो मायनस साईन काढलं, कारण की इथं काय आहे, 1/t minus 1/t star की नाही, आणि therefore if you replace the minus sign it will become the 1/t star minus 1/t. आता काय होईल माहिती का, एक्स बी इज इक्वल टू, जर का तुम्हाला छेद सारखे करायचे असेल तर इथे टी मल्टिप्लिकेशनला द्यावा लागेल आणि हा टी इथे टी स्टार इथे मल्टिप्लिकेशनला द्यावा लागेल, आणि देअरफॉर एक्स बी शुड बी इक्वल टू डेल्टा एच वेपरायझेशन अपॉन आर टी मायनस टी स्टार अपॉन टी इंटू टी स्टार. आता टी मायनस टी स्टार, टी इज अ boiling point of solution and T star is a boiling point of pure solvent. आपल्याला माहिती आहे की सॉल्व्हेंट मध्ये सोल्यूट घातल्यामुळे बॉइलिंग पॉइंट हा वाढतो, म्हणून तो काय आहे, चेंज इन बॉइलिंग पॉइंट किंवा इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट, अँड दिस इज नथिंग बट टी मायनस टी स्टार, अँड देअरफॉर टी इंटू टी स्टार इज इक्वल टू टी स्टार स्क्वेअर, आणि म्हणून आपलं इक्वेशन कॅन बी रिड्यूस टू एच टी इज इक्वल टू डेल्टा एच डेल्टा टी अपॉन टी स्टार स्क्वेअर, आणि म्हणून इलेव्हेशन इन अ बॉइलिंग पॉइंट इज इक्वल टू आर टी स्टार स्क्वेअर अपॉन डेल्टा एच म्हणजे मोलर एंथॅल्पी ऑफ वेपरायझेशन इंटू एक्स बी, वेर एक्स बी इज अ नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट. आता हा मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. आता हा मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्युशन आपण नेहमी इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन एक्सप्रेस करतो, आणि कॉन्सन्ट्रेशन काय, एक तर नॉर्मली जे नॉर्मल सोल्युशन असेल, मोलर सोल्युशन असेल, मोलल सोल्युशन असेल याच्या लक्षात, आणि जनरली आपण जे काही सोल्युशन प्रिपेअर करतो इन टर्म्स ऑफ मोलॅरिटी, मोलॅलिटी आपण प्रिपेअर करतो, आणि त्यामुळे इन टर्म्स ऑफ मोलॅलिटी व्हॉट इज देअर, this expression delta T is equal to RT star square upon molar enthalpy of vaporization into MB. आता R कॉन्स्टंट, टी स्टार कॉन्स्टंट दिलेल्या सॉल्व्हंट साठी हे कॉन्स्टंट, एन्थॅल्पी कॉन्स्टंट, आणि त्यामुळे आपलं हे जे काही एक्सप्रेशन आहे दॅट कॅन बी रिटर्न इन टर्म्स ऑफ डेल्टा टी इज इक्वल टू के बी इंटू एम बी, किंवा मग के बी इज इक्वल टू आर टी स्टार स्क्वेअर डेल्टा एच म्हणजे मोलर enthalpy change of vaporization into MB, where MB is what it is there, MB here we have seen काय, molality of solute, and by this way this is the criteria for elevation in a boiling point. उरलेल्या ज्या काही तीन प्रॉपर्टीज आहेत, कुठल्या, डिप्रेशन इन अ फ्रीजिंग पॉइंट, देन ऑस्मोसिस आणि ऑस्मोटिक प्रेशर, आणि solubility, that we will see next time. Here we will stop our presentation, or what it is there, broadcast. Tomorrow we will see the remaining part of the chapter or topic. Here we will end our broadcast.